डॉक्टर अनुजा केळकर, मी सायकॅट्रिस्ट आहे, सायकोथेरपिस्ट आहे, डी ॲडिक्शन स्पेशलिस्ट आहे आणि ठाणे इथे मी सायकॅट्रिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते. आज मी तुम्हाला OCD म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर या मानसिक आजाराबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर OCD म्हणजे काय? तर ऑब्सेसिव्ह म्हणजे एकच एक विचार वारंवार डोक्यात फिरत राहणं आणि तो विचार त्रास देत असला तरी तो विचार डोक्यात सारखा येत राहतो. आणि कंपल्शन म्हणजे तो विचार आला की त्याच्यावर ॲक्शन करणं. कंपल्सिव्हनेस म्हणजे ॲक्शन करायची इच्छा होणं किंवा तो विचार आपल्याकडून ॲक्शन करून घेणं, त्याला कंपल्सिव्हनेस असं म्हणतात. आणि डिसऑर्डर म्हणजे मानसिक आजार. तर ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर, उदाहरणार्थ जर माझ्या मनात आलं की मी काहीतरी मोठं पाप केलं आहे आणि मला देवाची माफी मागायला पाहिजे, आता हा विचार कंटिन्युअस डोक्यात फिरतो आहे की मी पाप केलं आहे, मला माफी मागायला पाहिजे, जर हा कंटिन्युअस डोक्यात सुरू आहे, त्याला म्हणतात ऑब्सेसिव्ह किंवा ऑब्सेशन. आणि या विचारावर जर माफी मागायला पाहिजे आणि मी खरंच जाऊन देवाची माफी मागितली, त्याला म्हणतात कंपल्शन. म्हणजे तो थॉट आला आणि तो तुम्हाला की ॲक्शन करायला लावतो आहे, म्हणजे कंपल्सिव्हनेस, त्याला कंपल्शन असं म्हणतात. तर आणि कंटिन्युअस जर ते 10-12 वेळा 15 वेळा तुम्ही देवाची माफीच मागताय, तर हे कंपल्सिव्ह बिहेवियर आहे. आता याच्यात वैशिष्ट्य म्हणजे असं की जी व्यक्ती या आजारामुळे त्रासात असते त्या व्यक्तीला पूर्ण माहिती असतं की ही गोष्ट किंवा हा विचार निरर्थक आहे, याला काहीच अर्थ नाही आहे, आपण जे करतो आहे तो निव्वळ वेळ घालवतोय आणि याच्यातनं काहीही निष्पन्न होणार नाही. तो व्यक्ती हे सगळं मनाविरुद्ध करत असतो, म्हणजे त्याला काही मजा येत नसते ही गोष्ट करताना, पण तो थॉट इतका तीव्र असतो की त्याला त्रास होत असतो आणि त्या त्रासामुळे त्याला ती ॲक्शनच करावी लागते जेणेकरून त्याला असं वाटतं की तो त्रास कमी होईल. बरेचदा फक्त विचार म्हणजे ऑब्सेशन पुरतंच मर्यादित असतं, पण काही वेळा ऑब्सेशनमुळे कंपल्शन येऊ शकतं, म्हणजे विचारावर आपण अंमलबजावणी करणं थोडक्यात, याला ऑब्सेशन अँड कंपल्शन असं म्हणतात. आता 1-2% पॉप्युलेशनमध्ये हा आजार आपल्याला दिसतो. बायकांच्या तुलनेत माणसांना हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. जनरली टीनेजर्स किंवा यंगस्टर्स या लोकांना हा आजार जास्त प्रमाणात होतो, पण लहान मुलांमध्ये सुद्धा म्हणजे अगदी 5-7 वर्षाच्या मुलांमध्ये सुद्धा हा आजार दिसू शकतो. आता या आजाराची लक्षणं वेगवेगळ्या भागात विभागली आहेत. तर पहिलं म्हणजे फिअर ऑफ कॉन्टॅमिनेशन. मी तुम्हाला एक एक करून प्रत्येक लक्षणाबद्दल माहिती देते. पहिलं आहे फिअर ऑफ कॉन्टॅमिनेशन, म्हणजे घाणीची भीती वाटणे. आता या विचारांमध्ये काय होतं की एक सारखं त्या व्यक्तीच्या डोक्यात येत राहतं की जिकडे तिकडे घाण आहे आणि त्या घाणीमधनं आपल्या अंगावर काही येईल किंवा त्या घाणीमधनं आपल्याला आपल्या अंगावर जर्म्स येतील आणि आपल्या अंगावर जर्म्स येऊन आपण अशुद्ध होऊन जाऊ किंवा सगळं घाणेरडे होऊन जाऊ. जरी तो रस्त्यावरनं चालत असेल, कुठे युरिन पडली आहे किंवा स्टूल पडले आहेत, तर त्याला असं वाटतं की ते आपल्या अंगावर आलंय आणि आता आपली आपलं शरीर घाणेरडं झालं आणि कंटिन्युअस याची भीती वाटत राहते की आपल्या अंगावर काही येईल का, आपल्या अंगावर आलं तर आपण घाणेरडे होऊन जाऊ. आणि त्यामुळे काय होतं की त्याला हात धुवायची किंवा आंघोळीची किंवा सारखे कपडे बदलायची सवय लागते. आणि हे कंपल्सिव्हनेस आहे, म्हणजे त्याच्या मनात थॉट आला आणि त्यांनी ते केलं, तर हे कंटिन्युअस त्यांच्या मनात हे सुरू राहतं आणि त्याला हे माहिती असतं की घाण जरी असली तरी आपल्याला काही होणार नाही, पण तो थॉट इतका तीव्र असतो की त्याला ते करायला लागतं. दुसरं म्हणजे चेकिंग. बरेचदा आपण लोक पाहतो की ज्यांना सारखं एखादी गोष्ट चेक करावी लागते, जसं गॅसचं नॉब बंद केलं आहे की नाही किंवा डोअरचं लॅच बंद केलं आहे की नाही, गीझर सुरू आहे तर गीझर बंद केला आहे का,
बंद केलं असेल तरी ते जाऊन चेक करतात 10-12-15 वेळा. जोपर्यंत समाधान होत नाही ते सुरू करून परत बंद करतात, म्हणजे ते समाधान होईपर्यंत ते करत राहतात. एक तर माझ्याकडे असा पेशंट होता जो ज्याला हे हा प्रॉब्लेम होता चेकिंगचा, तर त्यांनी गॅसचा नॉब बंद केला, त्याला हे माहिती होतं, पण ऑफिसमध्ये गेल्यावर त्याच्या डोक्यात हा थॉट आला की आपण ते बहुतेक बंद नाही केलाय, आणि तो थॉट इतका तीव्र होता की त्याला दुसरं काही कामच करता येत नव्हतं, आणि त्याला शेवटी घरी यावं लागलं आणि ते परत चेक करावं लागलं की नॉब बंद आहे की नाही गॅसचा. तर इतके तीव्र विचार असतात लोकांचे. तिसरं म्हणजे सेक्शुअल थॉट्स, म्हणजे त्यांच्या मनामध्ये एकसारखे सेक्शुअल थॉट्स असतात. जसं एखादं पिक्चर पाहिलं की सेक्शुअल थॉट्स येणं, किंवा माणसं किंवा बायकांचे प्रायव्हेट पार्ट्स पाहिले की सेक्शुअल थॉट येणं, किंवा पोर्न मूवीज पाहिल्या की सेक्शुअल थॉट येणं, तर हे आहे सेक्शुअल ऑब्सेशन्स आणि कंपल्शन्स. चौथं म्हणजे होर्डिंग. काही लोकांना बाहेरून कचरा जमा करायची सवय असते आणि ते घरात जमा करून करून ते भरून ठेवतात. जसं काही लोकांना बाटलीची झाकणं जमा करायची सवय असते, कचरा सगळा घरात आणून ठेवून द्यायचा, जमा करून ठेवायचा. दुसरं एक आहे सिमेट्री. काही लोकांना सिमेट्रिकल सगळं लागतं, म्हणजे चेअर अशी म्हणजे अशीच पाहिजे, स्केल अशी ठेवली आहे कंपोज बॉक्समध्ये म्हणजे अशीच पाहिजे, किंवा ऑफिसमध्ये टेबलावर जे सामान ठेवलं आहे ते असं म्हणजे याच डायरेक्शनमध्ये पाहिजे, उशी या म्हणजे याच डायरेक्शनमध्ये पाहिजे, चपला याच पोझिशनला इथेच पाहिजे, बरोबर त्या एकामागे एक लागलेल्या पाहिजे, याला म्हणतात सिमेट्री. काउंटिंग. काही लोकांना काउंटिंगची सवय असते, म्हणजे 10-12 वेळा ही गोष्ट झालीच पाहिजे. जसं काही लोकांना सवय असते की उंबरठ्याच्या आतमध्ये गेल्यावर परत बाहेर येणं, परत आत जाणं, परत बाहेर येणं, असं ते 10-12 वेळा करतात. किंवा देवाला नमस्कार करणं, तर 10-12 वेळा देवालाच नमस्कार करणं, 15 वेळा नमस्कार करणं, किंवा पाय धुणं, तर 10-12 वेळा पायच धुणं. त्यांच्या मनात ही एक भीती असते की जर ही पर्टिक्युलर गोष्ट आपण केली नाही तर आपल्या घरच्यांना किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना किंवा स्वतःला काहीतरी धोका होईल, आणि ते त्यांना ते समाधान होईपर्यंत करतच राहतात. याच्यामध्ये एक आहे रिलिजियस थॉट्स. रिलिजियस म्हणजे देवाशी रिलेटेड. त्यांना ही भीती असते की देवाच्या विरुद्ध त्यांच्या मनात थॉट येत असतात की आपण शिव्या देऊ, किंवा त्या शिव्या देतात तर त्यांच्या लिटरली त्या मनामध्ये शिव्या येतात देव बघितला की, किंवा त्यांना असं वाटतं की आपण मूर्ती उचलून बाहेर फेकून देऊ.